हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी पनीर भुर्जी। तर त्यासाठी मी इथे पनीर किसणीने बारीक किसून घेतलेला आहे। त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। परत एक मोठा टोमॅटो तो पण बारीक चिरलेला आहे आणि मस्त फ्रेश कोथिंबीर ती पण बारीक चिरून घेतली। त्याच प्रकारे इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण तर त्यांचे असे ठेचा करून घेतलेला आहे। आता पनीर भुर्जी तयार करण्यासाठी मी इथे ती तव्यावरच करणार आहोत आणि तव्याची गॅसची फ्लेम आहेत ना कमी ठेवली आणि त्यावर तेल टाकलेत मी। जिरे मोहरी ॲड करायची आणि त्याच नंतर बारीक चिरलेला कांदा हे आपण परतून घेणार आहोत। इथे छान असा व्यवस्थित बारीक चिरलेला कांदा आपण परतणार आहोत, तो पण कमीच फ्लेमवर परतणार आहोत। कांदा छान प्रकारे मस्त असा परतून झाला की मग त्यावर भाजलेलं बेसन पीठ ॲड करायचं। थोडं खमंग भाजायचं म्हणजे टेस्ट छान येते। मी आधीच भाजून ठेवलेलं होतं, तेच आपण त्यामध्ये टाकणार आहोत। व्यवस्थित बेसन पीठ आहेत ना चांगलं परतलं का मग छान टेस्ट येते। आता आपण यामध्ये आहेत ना हिरव्या मिरच्या, लसूण त्याची पेस्ट जी बनवलेली आहेत ना तर ते ॲड करणार आहोत। सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता तिथे बारीक चिरलेला कांदा आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि असं छान असं परतून घेऊ। सगळं मस्त व्यवस्थित परतलेलं आहे तिथे। तर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत। मी लाल तिखट टाकली, गरम मसाला आणि हळदी पावडर टाकलेली आहे, त्याने ना टेस्ट मस्त होते। सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि ते मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे किसलेलं पनीर आहे तर तो ॲड करणार आहोत आपण आणि गार्निशिंग म्हणजे टेस्ट येण्यासाठी मस्त कोथिंबीर टाकलीत आणि पनीर टाकणार आहोत। आता इथे मी सर्व पनीर टाकून घेतले, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम आहे ना थोडी कमीच राहून द्यायची, म्हणजे कसं ती जादा करपणार नाही म्हणून। फुल फ्लेम असली ना ते लगेच करपून जातं। कमी फ्लेमवर छान होते। या प्रकारे मी इथे सर्व अशी मिक्स म्हणजे आता अशा आपली भाजी तयार झालेली आहे। तर मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहेत। तर इथे मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे। आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपली मस्त चमचमीत अशी पनीर भुर्जी तयार झाली आहेत। आता ही मस्त पोळी बरोबर तुम्ही खाऊ शकता, छान लागते।
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.